ओरोस रिक्षा युनियनमध्ये कोणतेही मतभेद नसून संघटना पूर्णपणे एकजूट आहे। परशुराम परब हे केवळ स्वतःची प्रसिद्धी करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतात असा आरोप युनियनचे अध्यक्ष नागेश ओरोसकर यांनी केलाय। परशुराम परब यांनी अध्यक्षांच्या मनमानी कारभारामुळे युनियनमध्ये दोन गट पडणार आहेत असं वक्तव्य केलं होतं। या विधानामुळे ओरोस येथील जिल्हा नाना नानी पार्क इथं युनियनची तातडीची बैठक बोलावण्यात आली होती। या बैठकीत परब यांच्या आरोपांचं जोरदार खंडन करण्यात आलं। मी श्री अजित पारकर, सिंधुदुर्ग रिक्षा चालक मालक संघटनेचा उपाध्यक्ष ओरोस। काल जी आपल्या संघटनेबद्दल जी बदनामी झाली त्याबद्दल मी युनियनतर्फे निषेध करतो आणि पुढचं असेल ते आमचे अध्यक्ष रिक्षा युनियनचे नागेश ओरोसकर बोलतील। मी रवींद्र भगवान कदम, ओरोस सिंधुनगरी ऑटो रिक्षा चालक मालक सेवा संघाच्या वतीने काल जे परशुराम परबांकडनं स्टेटमेंट आलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे। आम्ही संघटनेच्या वतीने त्याचा निषेध व्यक्त करतो। आता ही संघटना जी काय ते सांगत होते फूट पडणार, ही मला वाटतं जोपर्यंत आमच्या 5-6 पिढ्या तरी या संघटनेमध्ये फूट पडणार नाही अशी संघटना आमची ओरोसची आघाडीत राहील। ज्यांना जे काय करायचं असेल त्यांनी वैयक्तिकरित्या स्वतः शासनाच्या बाजूवर जी काय तुम्हाला सोयीसुविधा घ्यायच्या तुम्ही घ्या। आम्ही त्यांना तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा जी तुम्ही स्टेटमेंट दिले ते चुकीचं आहे। मी पुन्हा एकदा परशुराम परबांना विनंती करतो की तुम्ही जे चुकीचं दिलेलं आहे स्टेटमेंट ही फूट पडणार किंवा काय करणार हे आपण आपल्याकडनं असे शब्द येता कामा नये। पुन्हा या गोष्टीचा मी आपल्या वतीने तुमच्या वतीने आणि या संघटनेच्या वतीने मी आपले जे वाक्य आहे त्याचा मी निषेध व्यक्त करतो। आणि ही आमची जी सिंधुदुर्ग ऑटो रिक्षा चालक मालक जी संघटना आहे ती अशीच कायमस्वरूपी मला वाटतं 100-150 वर्षापर्यंत ही संघटना कायम राहील ही सदिच्छा। मी सिंधुनगरी ऑटो रिक्षा चालक मालक सेवा संघाचा अध्यक्ष नागेश ओरोसकर। कालच आपल्या चॅनल माध्यमातून आम्ही असे आमच्या निदर्शन आलं की सन्माननीय परशुराम परब रानभूमी सरपंच यांनी जो संघटनेबद्दल आणि अध्यक्षांबद्दल जो उद्गार काढले त्या उद्गारांचा मी संघटनेच्या वतीने अध्यक्ष म्हणून जाहीर निषेध करतो। त्यांनी जो प्रसिद्धी माध्यम असेल आपली प्रसिद्धी व्हावी याच्यासाठी केविलवाणा जो प्रयत्न केला आहे ते मी थोडक्यात सविस्तर हे करतोय। 6 सप्टेंबर 1996 साली ही संघटना स्थापन झाली। त्यावेळी सुरेश मामा ओरोसकर अध्यक्ष होते आणि परशुराम परब खजिनदार होते। त्यानंतर जवळजवळ 13 वर्षे ही संघटनेचं रजिस्ट्रेशन तसंच ठेवलं, काही केलेलं नाही। ते रजिस्ट्रेशन पुन्हा परत आम्हीच परशुराम परब यांना अध्यक्ष करून रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशनचं क्लिअर केलं। पुन्हा परशुराम परबांनी 12 वर्ष रजिस्ट्रेशन तसंच केलं, कोणतेही रजिस्ट्रेशन म्हणजे ऑडिट केलेलं नाही। त्यानंतर पुन्हा परत 21 साली मी स्वतः त्या संघटनेचा अध्यक्ष झालो आणि पुन्हा त्या 12 वर्षाचं ऑडिट सगळं पूर्ण करून सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्यांच्या या सहकार्यातून ऑडिट आजपर्यंत व्यवस्थितरित्या क्लिअर आहे। ते परशुराम परब जे सांगतात हे मनमानी करतात। खरी मनमानी साधारणतः 9 ते 21 सालापर्यंत चालू होती। संघटनेच्या आर्थिक व्यवहारात त्यांचा कसा वाटा होता तर आज आमच्याकडे लिखित आहे। संघटनेचे पैसे कसे वापरायचे हे रेकॉर्डवर आहे। आमचे मित्र कैलासवासी भगवान सावंत हे त्यावेळी खजिनदार म्हणून होते। त्यांच्याकडनं कसे पैसे घ्यायचे न द्यायचे हे काय आम्हाला ज्ञात आहे। जाणून बुजून ह्या कुठेतरी संघटनेची बदनामी करायची। काल ज्याची स्टेटमेंट ज्यावेळी दिली त्यांच्यासोबत सुकळवाड असतील किंवा पडव्यातले हे 3च रिक्षा चालक होते। आमच्या सेवा संघापैकी एकही सदस्य नाही। आज हे जे ह्या सगळ्यांनी मिळून कोणतेही त्याला उत्तर द्यायचं म्हणून ही आज आपण तातडीची बैठक घेऊन हे सगळे सेवा संघाचे सभासद आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या मी अध्यक्ष म्हणून किंवा सेवा संघाच्या ज्या पाठीशी आहेत ह्या म्हणून ह्या तुमच्याशी आम्ही बोलतोय। त्यांचे मनमानी माझे अध्यक्ष म्हणून मनमानी नाही, ह्या सगळ्यांना सोबत घेऊन काम करतोय। फक्त त्यांची मनमानी इथे चालत नाही म्हणून ते बेछूट आरोप करतात। त्या आरोपांना आम्ही भीक घालत नाही। वाटेल ते झालं तरी शासकीय ह्याच्यात असो किंवा पोलीस स्टेशन असो RTO कायदेशीर मार्गाने आम्ही जायला तर ते संघटना जर स्थापन करत असतील आमचे ज्यांना शुभेच्छा आहेत त्यांनी संघटना स्थापन करून स्वतंत्र अस्तित्व निर्माण करावं।